पुता डॉनी. वय माई. आले रे पुता, शेजारच्या घरा वडली एक चोरी झाल्या की. आले स्वतः उजं बुडेल्या मासरा मशीनी शिंदी नव्हताही नाही की ते स्वतः डॉनी. मुझ्या देवा. मुझ्याकडे न दिल्ल्या जाणार हांव म्हज्या बॅटात दवरती असली. मागीर तुझ्या तुवेच्या अकाउंटांत ती गलती असली नाही माई. काल सांजेर डॉनी काल सांजेर गडाय नको बाक्कू आयलो. ये काले ये सट झाले नाही मका काले तमाशे करचे तुम्ही मका पिसेंगे ये तात्कालिक तुझे परमानेंट कर लेंगे नहीं क्या सांगे को मार लागे क्या सांगे को मार लागे पुलिस को मारेंगे आणि ते रे आणि ब्रेकिंग न्यूज किती आमच्याकडे कामाचे आपले ते दादा म्हणता आता मला अनेक बाबू करू गाते अबे किती झाले बे काय किती झाले गो तुझ्या हात दे गो. ये आता आम्ही हात काही घालीचे. सगळे झाले तुझ्या दरम्यान. ओ साईबा सगळे झाले तुझ्याच दरम्यान. आम्ही काय केलं? ते एक तावनु 100 म्हणो सर मेजला उपरांत कशे मेजते. ये बाय सांभाळ सड करताय गे. नंबर राव गे नाही पहिले कशे मेजते म्हण माका सांग सांग बड्या. ಬೇ ಒಂದು ತಾವ್ 100 ಮುಸರ್ ಪೊಯ್ಲೆ ಮೆಸ್ಟೆ ಮಾಗೀರ ते 100 ಕಾಣಿಂಚೆ आणि आले वो अंगात दोचे ಕೊಡ್ತೇಕ ಒಂದು ತಾವ್ 100 ಮುಸರ್ ಮೆಸ್ಟೆ त्याच्या उपरांत ते मेजले 100 आतमुळे ते काಣಿंಚೆ आणि अंगात दोचे ಕೊಡ್ತೇಕ ಒಂದು ತಾವ್ 100 ಮುಸರ್ ಮೆಸ್ಟೆ त्याच्या उपरांत मागे. ये बाबा तू अंगा काय करताई. नाही मक्की तू अंगा खाले दोरले पैसे बाबा ते सानांच जीत बाबा जीत. चला तवदरन कोणापर्यंत ड्रॉइंग रूमात तवदरन बेडरूम पर्यंत आजच कर बरा. ओ तू असे बॉम्ब मारल्या ते तुका जाप दिताय. मागीर कशा उलट त्याला की सांग तू माझ्या गणाला मोगान उलेचे माका डॉनी त्याच्या बेर मोगे ना तू का त्याच्या बेर मोगे त्याला बस हे सर बस अवे सारखे बस. काले झाले मका त्याच्या लगी जाऊन जाय ना किती अक्कल. ते मागीर मिसअंडरस्टँडिंग करीत जाल्यार मिसअंडरस्टँडिंग करचत असले तुझ्या लगे खाला. मग्गी तुझ्याकडे काजळ जाऊन हांवें चिंतला. नो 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 मुजी व्हडली माई म्हाका सांगतली चेडे अशीच काजार जा म्हणून मागी म्हणटात. तुझी प्राय विसर येतली. हे मुजी प्राय एप्रिल 1 18 जाल्ली थंयसर स्टॉप जाल्या.
सांगितलं म्हाका 2 लाख रुपयाची गरज आसा. किती 2 लाख फाल्यां सांजे भितर मुझे 2 लाख रुपये म्हाका पाटी